एक मिनिट लेटस मी तुला खरं सांगतो बाहेर तुमचा आवाज हा तर नाकाश झाला ठीक आहे बोलत नाही खरं काय म्हणायचं नाही पण इथं कोणी नव्हतं मी जेव्हा आलो ना इथं कोणी नव्हतं इथं फक्त 3 लोक गाडीला होते बाकी कोणी नव्हतं कोणीच नव्हतं बाकी तुमच्या पक्षाला कोणीच नव्हतं आणि मी कोणालाही बोलवलं दादागिरी करू नको. बाहेर सगळे बाहेर आम्ही सगळे आज जात नाही दोन्ही पार्टींच्या एकत्र बसू शकलो नाही थांबा थोडा वेळ तुमका पण भेटू देतो थोडा वेळ थांबा आम्ही तुमका पण भेटू देतो आम्ही काय सगळे आज जात नाही होत आम्ही 4 जण जातो दोन्ही पार्टींच्या एकत्र बसू शकलो नाही थांबा थोडा वेळ तुमका पण भेटू देतो थोडा वेळ थांबा आम्ही तुमका पण भेटू देतो बाहेर